नमस्कार, रुचकर मेजवानी मी दर्शनामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. घरात पार्टी असली की आपल्याला टेन्शन असतं की नॉनव्हेज लोकांसाठी काय काय बनवायचं आणि चिकन म्हटल्यावरती अजून काय वेगळं बनवायचं. तर आज मी तुम्हाला झटपट घरी पटकन कसं काय चिकन फ्राय होईल असं दाखवणार आहे. चला सुरुवात करूया. इथे मी मोठे मोठे चिकनचे पीसेस घेतलेत आणि पाव किलो आहेत. ते आपण एका मोठ्या बाउलमध्ये घेऊया. यात घेतोय 1 टीस्पून आलं लसणाची पेस्ट, 1 चमचा आहे. किचन किंग मसाला आहे 1 टीस्पून, 1 टीस्पून धना जिरा पावडर, 1 टीस्पून लाल तिखट लाल मिरची पावडर, मीठ चवीप्रमाणे आणि कोथिंबीर. हे सगळं चिकनला लावून घ्यायचं आहे छानपैकी. ह्याला काही तुम्हाला मॅरिनेशन करायची गरज नाही आहे. वाटल्यास तुम्ही अर्धा लिंबू घालू शकतात किंवा अर्धा टीस्पून विनेगर घातलं तरीही चालणार आहे. दही मी यासाठी घालत नाही आहे कारण दही घातल्यावर ते पूर्ण त्याला पाणी सुटणार आणि तेवढं ड्राय आपल्याला जे चिकन पाहिजे ते मिळणार नाही. कारण आपण डीप फ्राय नाही करत आहोत, आपण शॅलो फ्राय करतो आहे. ह्याला सगळं लावून झालेलं आहे. आता आपण गॅस सुरू करूया. तेल घेऊया. साधारण 3 टेबलस्पून तेल आहे आणि ह्यात आता चिकनचे पीसेस टाकायचे. चिकनचे पीसेस पण आपण मोठे मोठे घेतलेले आहेत. आणि ह्याच्यावर आता झाकण ठेवायचं आहे आणि एका साईडने छान होऊन द्यायचं आणि मग दुसऱ्या साईडने करायचं आहे. तोपर्यंत आपल्याला वाट बघायला लागेल आणि ती पण 15 ते 20 मिनिटं. आपण आता पलटी करून घेऊया. दहा मिनिटं झालेली आहेत. आपण बघूया एका साईडने झालंय का. एका साईडने झालेली आहेत. आता पुन्हा 10 मिनिटं ठेवून द्यायचे. दोन्ही साईडने छान झालेलं आहे आणि मस्तपैकी सुगंध सुटलेला आहे. इकडे गॅस बंद करूया आणि काढून घेऊया. गरमागरम चिकन फ्राय तयार आहे आणि पार्टीचा महिना सुरू झालेला आहे. त्यामुळे तुम्ही आता ही बनवायची आहे, मित्रमैत्रिणींना खायला घालायची आहे आणि मला कमेंट्समध्ये कळवायचं आहे. आणि रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे.